नमस्कार. विद्याची रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कोथिंबीर वडी. आणि कोथिंबीर वडी बनवण्याकरता आपण इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघू. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपण आता कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्याकरता मी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघू. एक गड्डी कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीपुरते मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा, इथे हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ. चला तर मग सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हे आपण मिरची आणि लसूण याचं जे वाटण तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण हे 2 चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे ते टाकून घेऊ. हे तीळ, ओवा, चवीपुरते मीठ आणि थोडीशी हळद हे सर्व साहित्य याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर सुरुवातीला हे एकत्र करायचे. आता एकत्र झाले. आता याच्यामध्ये आपण टाकूया बेसन पीठ. सुरुवातीला थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे पीठ सगळं. कोथिंबीरीमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असल्यामुळे याच्यामध्ये वरून जास्त पाणी वापरायचं काम पडत नाही आपल्याला हे पीठ मळण्यासाठी. परत थोडंसं बेसन पीठ बसतं याच्यामध्ये. खूप घट्ट वाटत असल्यास थोडं थोडं पाणी लावलं तरी चालतं. कोथिंबीर वडीमध्ये आपण तांदळाचं पीठ टाकल्यामुळे कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत बनते. नुसते बेसन पीठ टाकून पण आपण कोथिंबीर वडी बनवू शकतो, पण ती थोडीशी गच्च होते. त्याच्यामुळे शक्यतो कोथिंबीर वडी बनवताना तांदळाच्या पिठाचा वापर करावा. आता या ठिकाणी आपण थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घेणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. पीठ जर पातळ झालं तर आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत बनत नाही. त्याच्यामुळे मिश्रणाचा अंदाज घेऊनच याच्यामध्ये पाण्याचा वापर करावा. तर आपलं पीठ आता पूर्ण मळणं झालेलं आहे. घट्ट असं भिजवून घेतले आपण आणि तेवढं बेसन पीठ आपल्याला या ठिकाणी एकजुडीसाठी लागलेलं आहे. तर गॅसवरती स्टीमर ठेवल्या. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर कढईमध्ये ढोकळ्याप्रमाणे आपण ही वडी वाफवून घेऊ शकतो. एका कढईमध्ये पाणी टाकायचे बुडाला आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवून वरती ताटाला तेल लावून त्याच्यावरती अशी पसरवून घ्यायची आहे. आता आपण इथे स्टीमरमध्ये पाणी टाकले. आता असं हाताला तेल लावून घ्यायचे आणि याचे रोल बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने याचे रोल बनवायचे आपल्याला. रोल बनवल्याच्या नंतर आपण रोलला पण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपले रोल चाळणीला चिकटणार नाहीत. असे रोल बनवून घ्यायचे पूर्ण पिठाचे. आता या ठिकाणी 3 रोल बनलेले आहेत आपले एवढे पिठामध्ये. आता हे पीठ तुम्ही जर अशा पद्धतीने तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही हे पीठ असं ताटामध्ये थापून पण घेऊ शकता. तर आता या रोलला पण आपण तेल लावून घेऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊया.
गॅस मध्यम ठेवायचा आहे आपल्याला आणि 10 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून याला वाफवून घेऊ। आता आपण वडी वाफायला ठेवलेली 10 मिनिटं झालेली आहेत। तर आता आपण झाकण उघडून बघू। झाकण उघडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला असा चाकू टाकून बघायचा आहे। चाकू जर आपला क्लीन आला तर आपली वडी पूर्णपणे व्यवस्थित तयार झालेली आहे। तर या ठिकाणी आपला चाकू क्लीन आलाय। तर आता आपण गॅस बंद करू। आता एक गरम असताना आपल्याला याला कट करायचं नाहीये। थोडंसं रूम टेम्परेचरवर आल्याच्या नंतर आपण याला कट करून घेऊ। तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया। आता आपले रोल बऱ्यापैकी थंड झालेले आहेत। तर याला चाकूच्या साहाय्याने याच्या वड्या पडायच्या आहेत आपल्याला। थंड झाल्याच्या नंतरच हा रोल कट करायचा आहे। अशा पद्धतीने। तर आता हे रोल आपण व्यवस्थित कट करून घेतलेले आहे। आता आपण याला तळून घेऊया। तेल पण तापलंय आपलं। तेल तापल्याच्या नंतर आपल्याला गॅसची आच मध्यम करायची आहे। मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्यात। आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ। आता आपण याला तळून घेऊया। तेलावरती येणारा फेस थोडासा शांत झाला की लगेचच याची साईड अशी पलटून घ्यायची। आपल्याला दोन्ही साईडने अगदी खरपूस तळायचे आहे। तर आपल्या तेलावरचा पूर्ण फेस हा शांत झाल्याच्या नंतर आपली वडी ही व्यवस्थित तळली जाते। तर आपण आता तेलामधून बाहेर काढून घेऊ। जास्त पण लाल होऊ द्यायची नाही या ठिकाणी, नाहीतर आतली कोथिंबीर जळण्याची शक्यता असते आणि वडी थोडीशी करपट लागते खायला। ते प्लेटमध्ये काढून घेऊया। अगदी खुसखुशीत बनलेले आहेत, खूपच मस्त। अशाच पद्धतीने आपल्या पूर्ण वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत। आता या ठिकाणी मी सर्व वड्या आपल्या तळून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत मी बनवलाय अद्रकचा चहा। तर थंडीच्या दिवसामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये मिळते आणि स्वस्तही होते। तरी ही रेसिपी घरी नक्की एकदा ट्राय करून बघा। खूपच मस्त आणि खायलाही तेवढीच टेस्टी आहे। बघू शकता तुम्ही अगदी खुसखुशीत बनलेल्या आहेत आपल्या वड्या। तर याच पद्धतीने आपण ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याच पद्धतीने तुम्ही वड्या नक्की घरी एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।